हे गाईज, वेलकम टू स्नेहास क्रिएटिव्ह कॉर्नर. आज मी तुम्हाला एक इंटरेस्टिंग आयडिया शेअर करणार आहे आणि ती आयडिया काय आहे हे तुम्हाला पाहायचं असेल तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. मी आमच्या घरच्या दिवाणसाठी एक बेडशीट मागवली होती आणि त्यावरती मला 5 कुशन कवर आणि 2 लोड कवर असे आले होते. पण आमच्या घरी मात्र 2 लोड आणि 3 कुशन कवरच यूज होतात. मग 3 यूज झाल्यानंतर त्या 5मधले 2 हे असेच वेस्ट झाले असते. आणि चांगली गोष्ट म्हणजे त्याचं फॅब्रिक आणि प्रिंट दोन्ही खूप छान होतं, जे की मी टाकून देणं अशक्य आहे. आफ्टर ऑल आय एम अ फॅशन डिझायनर, क्रिएटिव्हिटी तो बनती आहे ना. असो, मला त्यामधून वेस्टकोट टॉप बनवायचा होता आणि लकीली त्या फॅब्रिकमध्ये माझ्या साईजचा वेस्टकोट टॉप हा बसत होता. मग काय, घेतला टॉप बनवायला. मस्त त्यावरती माझ्या साईजचे मेजरमेंट्स टाकून घेतले, कटिंग केली, स्टिचिंग केले आणि वरती छान असे 5 बटन्स लावून घेतले. आणि हो, फायनल लुक पाहिल्यानंतर हा अपसायकलिंग आउटफिट तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.